छाया धरी उन्हात वडा सारखी मराठी। फुलते वसंत आगमना सारखी मराठी, साधी सरळ सुशील मना सारखी मराठी। फुलते वसंत आगमना सारखी मराठी, साधी सरळ सुशील मना। अभिजात मराठी सप्ताह या ठिकाणी आपण साजरा करतोय आणि त्याच्या माध्यमातून विविध उपक्रम या विभागाच्या वतीनं या सप्ताहात घेतले जात आहेत। त्यामध्ये राज्यस्तरीय कवी संमेलन झालेलं आहे। आज या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे। या ग्रंथ तसेच आपल्या ग्रंथालयाचे डॉक्टर मदनसिंग गोलवाल सर, ग्रंथपाल लोंढे सर, अरविंद सर, सर्व मॅडम, सर्व विद्यार्थी मित्र, जसं की मी तुम्हाला सांगितलं की अभिजात मराठी भाषेचा दर्जा आपल्याला गेल्या वर्षी 3 ऑक्टोबरला या ठिकाणी बहाल करण्यात आलेला आहे आणि तो कशा पद्धतीनं भेटलेला आहे, त्याच्या कंडिशन्स काय आहेत ह्या देखील आपल्याला सांगितलं। आणि जी भाषा जवळपास 1500 ते 2500 वर्ष प्राचीन आहे, अशा भाषेला या ठिकाणी मिळाल्या आणि त्या अंतर्गतच ही मराठी भाषा समृद्ध झाली पाहिजे, पोचली पाहिजे। कारण ही भाषा एवढी जुनी आहे हे कशाहून सिद्ध करता आलं, कारण जी ग्रंथ संपदा आहे तिचं जे साहित्य होतं त्या साहित्याच्या माध्यमातून हे आपण सिद्ध करू शकतो आणि तिचं संवर्धन जर करायचं असेल तर निश्चित ते देखील ग्रंथाच्या माध्यमातूनच होतं। त्यामुळं आपण खास करून आज या ठिकाणी या ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे। मी मराठी विभागाचं या ठिकाणी खास करून अभिनंदन करतो की त्यांनी अत्यंत चांगले कार्यक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत। चांगले कवी आहेत, त्याच्या माध्यमातून त्यांनी सर्व देशातील मंडळी या ठिकाणी काव्य संमेलनासाठी आणली आणि अत्यंत चांगला देखील कार्यक्रम घेतला। आजचा देखील कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे या सर्व विभागाचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो। सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की जे ग्रंथ या ठिकाणी आपण प्रदर्शनात ठेवलेले आहेत त्याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा। जसं सरांनी सांगितलं वाचलं की आपलं मस्तकाराचं नीट राहतं, आपल्याला चांगलं वाईट हे सगळं चांगलं कळतं। त्यामुळे हे वाचणं आपण गरजेचं आहे, पुस्तकं वाचणं गरजेचं आहे। त्यामुळे आपण सर्वांनी याचा आनंद घ्यावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो। आमचं धन्यवाद। पक्षी फळास शोधत जातात दूर देशी, देते मनास धीर घरा सारखी मराठी। अनमोल दागिना अनमोती खरा सुखाचा, अनमोल दागिना अनमोती खरा सुखाचा। जपली पुरात गुप्त धना सारखी मराठी, जपली पुरात गुप्त धना सारखी मराठी। छाया धरी उन्हात वडा सारखी मराठी, छाया धरी उन्हात वडा सारखी मराठी।